तुम्ही जर मुंबई उच्च न्यायालय लिपिक टायपिंगची परीक्षेची तयारी करत असाल तर सावध व्हा, कारण तुम्हाला सुद्धा 0 मार्क्स मिळू शकतात किंवा तुमचे मार्क्स सुद्धा मायनस मध्ये जाऊ शकतात. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्स आपण पाहणार आहोत. मुंबई उच्च न्यायालय असो, नागपूर खंडपीठ असो किंवा औरंगाबाद खंडपीठ असो, याची 20 मार्काची टेस्ट असते. त्याची गुण काउंटिंग कशा पद्धतीने केली जाते आणि कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत, अंतिम तयारी कशा पद्धतीने करायची, कारण काही दिवसामध्ये अपडेट येऊ शकते, तुमच्या फायनल एक्झामची डेट देखील येऊ शकते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता परीक्षेत चुका कशा मोजल्या जातात ते अतिशय महत्वाचे. फक्त रात्रंदिवस प्रॅक्टिस जर तुम्ही करत असाल आणि तुम्हाला हाच फॉर्म्युला माहित नाही किंवा फायनल एक्झाम मध्ये गेल्याच्या नंतर कॅन्डिडेट्स बऱ्याच चुका करतात, ते कशा पद्धतीने करतात किंवा त्यांना करायच्या नसतात पण ऑटोमॅटिकली होत असतात, किंवा बऱ्याच जणांचं ऐकलेलं असतंय की तिथे जाऊन बॅकपेस युज करायचा आहे, माउस कर्सर युज करायचा आहे आणि आपलं करेक्शन करून आपले आउट ऑफ 20 पैकी 20 मार्क्स मिळवायचे. असे बरेच जण तुम्हाला सांगत असतील किंवा हे वर्ड्स तुमच्या कानावर आलेले असतील. तर त्याची सत्यता काय आहे, संपूर्ण डिटेल्स आपण पाहूया. पहिली गोष्ट पहा, तुम्ही जर टायपिंग करत असाल तर तुम्हाला 400 शब्दाचा पूर्णपणे पॅसेज एक्झाम मध्ये येणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त शब्द असणार नाहीत. आणि बरेच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की स्ट्रोकच्या नादी लागू नका. तर डायरेक्टली वर्ड्स किती आहेत, वर्डची लेंथ मोठी असू शकते, काही वर्डची लेंथ कमी असू शकते, त्याच्यामुळे 400 शब्दच येणार आहेत, त्याच्यापेक्षा जास्त शब्द तुम्हाला येणार नाही. हा डाऊट क्लिअर करून ठेवा. जर तुमच्या परीक्षेमध्ये फायनल एक्झाम मध्ये 4 चुका जर झालेल्या असतील तर तुमचा 1 मार्क 100% कमी होणार आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला जास्तीत जास्त किती चुका करायला माफ आहेत म्हणजेच याचा अर्थ तुम्हाला जर 20 पैकी 10 गुण मिळत असतील तर तुम्ही पुढच्या प्रोसेस साठी पात्र होणार. माफ तर तुम्हाला एकही चूक नाही, कारण तुम्हाला जर मेरिट मध्ये यायचं असेल तर. आता यामध्ये नापास कधी होणार आहे पहा. जर 9 मार्क्स मिळाले असतील किंवा 9.5 मार्क्स मिळाले असतील किंवा 10 पेक्षा 1 पॉईंट जरी कमी मार्क्स मिळाला तर तुम्ही पूर्णपणे नापास झालेला आहात त्या टायपिंगच्या परीक्षेमध्ये. पुढील प्रोसेस मध्ये तुम्ही पात्र असणार नाही. आता जास्तीत जास्त चुका किती करायच्या तर पाहू शकता, काउंटिंग करा. एक चूक जर झाली तर अर्धा मार्क तुमचा कमी होणार आहे. 4 चुका जर झाल्या तर 1 मार्क्स तुमचा कमी होणार आहे. म्हणजेच तुम्हाला 10 मार्क्स तुमचे कमी जरी झाले आणि 10 मार्क्स जरी तुम्ही घेतले तर तुम्ही फक्त पात्र होणार आहात. आणि ते पण डिपेंड्स आहे कट ऑफ वर. तुमचं लेखी परीक्षेचे मार्क्स आणि टायपिंगचे मार्क्स काउंट होऊन समोर तुम्हाला काय केले जाते, मुलाखतीला पात्र केले जाते, त्याच्यावर डिपेंड्स आहे. म्हणून कमीत कमी चुका आपल्या झाल्या पाहिजे. मुलं प्रॅक्टिस करतात पण चुका ऐन वेळेस करतात. तर असं कोणीही विद्यार्थी नाही. प्रत्येक सेंटरवर जर तुम्ही जाऊन पाहिलं प्रत्यक्षामध्ये तर बरेच विद्यार्थी 6-6 तास कंटिन्यू टायपिंगच्या प्रॅक्टिस मध्ये आहे. तरी पण बरेच विद्यार्थी 2023 मध्ये फेल झालेत. असं का झालेलं आहे तर तीच माहितीसाठी आपण हा फायनल व्हिडिओ तयार करत आहोत. तर इथं पाहू शकता, तुम्ही जर काउंटिंग केली एका मार्क्सला तुम्हाला 4 चुका काय होणार आहेत, 4 चुका जर केल्या तर 1 मार्क्स कमी होणार आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला टोटल 40 जर तुम्ही चुका केल्या, 40 चुका, तर तुमचं 10 मार्क्स या ठिकाणी काय होणार आहे, कमी होणार आहे. तर आपलं फोकस आहे 20 मार्क्स आपल्याला मिळवायचे. आता पाहू शकता यामध्ये बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की आपल्याला बॅकपेस युज करायचा, ट्रेस बार युज करायचा, फंक्शन कीज युज करायच्या की नाही. तर या गोष्टीकडे लक्ष द्या. केवळ तुमच्या जवळ 10 मिनिटं आहेत आणि या 10 मिनिटांमध्ये तुमचं आयुष्य आहे. तर तुम्ही या 10 मिनिटांमध्ये काय काय करणार असं विचार करून जाणार का? बॅकपेस युज करणार, सर्कल माउस युज करणार, फंक्शन की युज करणार आणि त्याच्यानंतर मी टायपिंग मध्ये 20 पैकी 20 गुण मिळवणार. तर हे सहज चुकीचे, तुम्हाला सांगणारे पण चुकीचे आहे आणि तुम्ही पण चुकीचे आहे. तर 10 मिनिटांमध्ये ह्या गोष्टी होणार नाहीत. सरळ एकदा तुम्ही पॅसेज त्यांनी स्टार्ट केल्याच्या नंतर एंड म्हटलं तर थांबवलं तर इथंच तुमचा पॅसेज कव्हर होते. मधामध्ये जर तुम्ही स्पेस बार वापरत आहात, बॅकपेस वापरत आहात, माउस कर्सर चुका दुरुस्त करत आहात, असं जर म्हटलं तर तुमचं पॅसेज कव्हर होणार नाही. एखादं बहादर असू शकते हजारामध्ये की त्यांनी सगळ्याच गोष्टी युज केल्या आणि पास झाला, असे तुम्हाला काही सापडतील. पण 99.99% ह्या गोष्टीकडे तुम्हाला जायचं नाही. आता पाहूया याची सत्यता नेमकी काय आहे. तर बॅकपेस तुम्हाला कधीच युज करायचं नाही. कोणत्याही शाखेमध्ये तुम्ही फॉर्म भरलेला असेल, म्हणजेच मुंबई उच्च न्यायालयामध्ये भरलेला असेल, नागपूरला भरलेला असेल किंवा औरंगाबाद खंडपीठला जरी भरलं तरी तुम्हाला बॅकपेस कधीच युज करायचं नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला स्पेस बार हे तर कंपल्सरी तुम्हाला युज करावे लागणार आहे. पण याचा अतिरेक करायचं नाही. अतिरेक म्हणजे एक शब्द टाईप केला तर लागलीच तुम्ही काय केलं, पेस बार डबल स्पेस बार दिले तर ती तुमची चूक झालेली आहे. फंक्शन कीजला हात लावायचं नसते. ह्या गोष्टी आपल्याला
टाळायचे. त्याच्यानंतर आता पहा, इथे एक मी सेंटेन्स दिलेला आहे, चुका कशा काउंट होतात ते आपण पाहूया एक वेळेस. इंडिया इज माय कंट्री हे सेंटेन्स तुम्हाला वरी दिलेलं आहे. आता हे सेंटेन्स तुम्हाला टाईप करायचंय. आता टाईप करत असताना भानगड काय, पहा इथे एक सेंटेन्स दिले, इंडिया इज माय कंट्री आहे, पण इथं चुका दिलेल्या आहेत. काय चुका आहे पहा, इथं इंडियाचं आय कॅपिटल आहे, इथं मी स्मॉल काढलेलं आहे. तर एक चूक तुमची झाली, ह्या वर्डचे तुमचे मार्क्स कमी झाले, म्हणजेच 25% 25 अर्ध्यापेक्षा कमी मार्क्स तुमचा काय झालेला आहे, या ठिकाणी कमी झालेला आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, इज ऍज इट इज आहे, माय ऍज इट इज आहे, आणि कंट्री कंट्री मधलं आपण पाहू शकतो टी राहिलेला आहे, तरी तुमचा हा वर्ड देखील काय झालेला आहे, चूक झालेला आहे. इथं 25%, म्हणजे अशा पद्धतीनं तुमचं टोटली ह्या वाक्यामध्ये अर्धा मार्क्स तुमचा काय झालेला आहे, कमी झालेला आहे. अर्धा मार्क्स तुमचा कमी झाला. अशा पद्धतीने 4 चुका, जर अजून 2 चुका झाल्या तर 1 मार्क्स तुमचा पूर्णपणे काय होईल, कमी होईल. तर अशा पद्धतीनं एक्झाम मध्ये तुमच्या सहज छोट्या छोट्या चुका होत असतात, तर त्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. मग असे बरेच अनेक प्रॉब्लेम्स आहेत एक्झाम हॉल मध्ये गेल्याच्या नंतर ते तुमच्या सोबत होतात. जरी तुम्ही आता तुम्हाला वाटत असेल की तुम्ही 4 तास 5 तास 6 तास टायपिंग कराल आणि आपल्याला सहज पेपर निघेल, तर थोडस थांबा. बऱ्याच गोष्टी आहेत, ज्यांनी अगोदर एक्झाम दिलेले आहेत त्यांचा आढावा तुम्ही घेऊ शकता. तर बराच आढावा आपण इंडियन जॉब अलर्ट गुरु टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे, आणि तुमच्या रिक्वेस्ट नुसार आपण अंतिम फायनल वेबिनार ठेवलेला आहे. फक्त आता 2 ते 3 दिवस शिल्लक आहेत रजिस्ट्रेशन करण्यासाठी. तुमचा जो वेबिनार आहे लाईव्ह होणार आहे 26 एप्रिलला, म्हणजे संडेला रात्री 8 वाजता. आणि या वेबिनार मध्ये तुमच्या जेवढ्या काही समस्या आहेत लाईव्ह आपण सॉल्व्ह करणार आहोत. टायपिंग संदर्भामध्ये एक्झाम हॉल मध्ये एंट्री मारल्याच्या पासून तर एक्झाम देईपर्यंत कोणत्या प्रकारच्या अवस्था होतात आणि त्या एक्झाम मध्येच कशा हँडल करायची, ती संपूर्ण अनुभव संपूर्ण माहिती तुम्हाला या वेबिनार मध्ये मिळणार आहे. आणि सध्या तुमच्या काय चुका होत आहेत त्याच्यावर सोल्युशन देखील आपण या वेबिनार मध्ये देणार आहोत. त्याच पद्धतीने आपली अॅक्युरसी कशा पद्धतीने वाढवायची आणि टायपिंग देखील आपली कशा पद्धतीने स्पीड वाढवायची, हे देखील आपण या वेबिनार मध्ये तुम्हाला सांगणार आहोत. त्याच पद्धतीनं वेबिनार जे विद्यार्थी जॉईन होतील त्यासाठी आपण एक ऑफर ठेवलेली आहे. ती ऑफर काय आहे का, आपण एक पुस्तक लिहिलेलं आहे छोटस 20 ते 25 पेजेसचं, जवळपास 25 पेजेसचं पुस्तक आहे. आणि त्या पुस्तकामध्ये आपण अनुभव शेअर केलाय कशा पद्धतीनं टायपिंगची एक्झाम द्यायची आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रॅक्टिस कशा पद्धतीने असली पाहिजे, कोणकोणत्या प्रकारच्या समस्या येतात, त्या समस्या जरी आल्या तरी कशा पद्धतीने सोडवायची, संपूर्ण माहिती त्या छोट्याशा पुस्तकामध्ये दिलेली आहे. त्याचं नाव आहे शून्यापासून शिखराकडे, स्पेशली जिल्हा सत्र न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयाची टायपिंगची प्रॅक्टिस करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पुस्तक आहे. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक व्यक्तीने ते पुस्तक वाचून घ्या. ई बुक आहे, छोटस आहे, मोबाईल मध्ये तुम्ही सहज पीडीएफ डाउनलोड करून वाचू शकता. आणि प्राइस देखील अत्यंत कमी ठेवली, फक्त केवळ 51 रुपये आहेत. तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता किंवा बाय करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. आणि तसेच वेबिनारची लिंक सुद्धा मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, डायरेक्टली जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. वेळ अत्यंत कमी आहे, जागा देखील अत्यंत कमी आहे. आता पाहूया दुसरं महत्वाचं गोष्ट म्हणजे करेक्शन करून खरंच आपल्याला 20 पैकी 20 मार्क घेता येतील का, तर अजिबात शक्य नाही. जर तुम्ही करेक्शन करत बसाल, पहिली गोष्ट तर हायकोर्ट मध्ये करेक्शनला संधीच नाही, चान्सच नाही, करेक्शनचा विचारच करायचा. प्रॅक्टिस तुम्हाला अशा पद्धतीने करायची, एकदा स्टार्ट म्हणले पॅसेज एंड झाला पाहिजे. करेक्शनचा डोक्यामध्ये विचार आणत बसाल तर 1 ते 2 लाईनी राहू शकता किंवा पॅसेज सुद्धा तुमचा कम्प्लीट होणार नाही. त्याच्यामुळे ह्याच्याकडे तुम्हाला जायचं नाही. करेक्शन करून मला 20 मार्क घेता येतील, अजिबात शक्य नाही. त्याच्यानंतर बॅकपेस वापरून तुम्हाला 20 मार्क घेता येतील का, अजिबात शक्य नाही. बॅकपेस वापरून सुद्धा तुम्हाला 20 मार्क घेता येत नाही. तर बऱ्याच ठिकाणी या तिन्ही शाखापैकी काही ठिकाणी तुम्हाला 0 मार्क्स देखील पाहायला मिळालेले असतील. तुम्ही मागच्या याद्या काढा, त्या याद्यामध्ये पहा विद्यार्थ्यांना किती मार्क्स मिळालेले आहेत ज्यांनी बॅकपेसचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे बॅकपेस वापरून सुद्धा तुम्हाला 20 मार्क्स घेता येणार नाही. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, माऊसचा उपयोग करून कर्सर तिथे नेऊन वर्ड्स तुम्हाला करेक्शन करता येणार आहेत का. 2023 मध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी असं केलेलं आहे, तर त्यांचा पॅसेज कव्हर झाला नाही, त्याला 8 ते 9 मार्क्स यामध्ये मिळालेले आहेत. पण ह्यावेळेस असं होऊ शकेल याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळं ह्या पद्धतीचं देखील तुम्हाला अजिबात वापर करायचा नाही. तुम्ही जर ह्या आशेवर असाल तर ह्या आशेवर पाणी तुमच्या फायनल एक्झाम मध्ये फिरणार आहे, कारण त्यावेळेची परिस्थिती 10 मिनिटांमध्ये कव्हर करायची असते, बऱ्याच गोष्टी असतात. त्यासाठीच आपण वेबिनार ठेवलेले आहे की सुरुवातीलाच तुमच्या ह्या चुका होऊ नये, कारण 99% जॉब तुम्हाला मिळालेले, फक्त 1% राहिलेले, ते म्हणजे टायपिंग पास झाले की तुम्हाला जॉब मिळणार आहे. म्हणून आपण हा वेबिनार अत्यंत महत्वाचा ठेवलेला आहे. जास्तीत संख्येने जॉईन करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि ऑथेंटिक माहिती आपण तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो, त्यासाठी
टेलिग्राम चॅनल आहे, इन्स्टा चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा.